सत्तरीन पयलेच फावट व्हड संख्येन पुस्तक प्रदर्शन भरिल्ले। ह्या प्रदर्शनान सुमार 75,000 पुस्तकां आसात। आरडी एक्सको खातीर सत्तरीच्यान निलेश परवार। खेडेकर महालक्ष्मी ग्रंथ दालन कोल्हापूर या संस्थेच्या वतीने इथं प्रदर्शन भरवले। किती किती पुस्तक आहे? 75,000हून अधिक पुस्तके उपलब्ध आहेत। मराठी इंग्रजी सगळ्या विषयावरची पुस्तके इथे उपलब्ध आहेत। ओके, पण मुख्य कारण का म्हणजे वायफाय 70 आमचं कसं आम्ही महाराष्ट्र गोवा कर्नाटक तर आम्ही ग्रंथ प्रदर्शन वाचनातून त्या ज्ञानाचा प्रचार करायचा हे आमची संस्थेचं काम आहे आणि आमचं वर्षभर प्रदर्शन चालू असतं आणि गोव्यात पण वाचकात आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो।